स्पेशली थँक्स मिस्टर संदीप सानप सर, I3 कोर्स इन वेल्दी इंडिया. कारण की म्हणजे प्रथमतः मला इथे प्रेझेंट करण्याचा चान्स दिला आणि त्याहून इम्पॉर्टंट की आम्हाला तुम्ही टाइम टू टाइम गाईड करत असता. सो थँक्यू संदीप सर. येस. बनवलं तुला काय क्लिअरिटी आली? सगळ्यात महत्वाची गोष्ट तर ती आहे तुझ्यासाठी आता. क्लॅरिटी अशी बनवताना आली हा की 2021 पासून इन्व्हेस्टमेंट करतोय, पण ऍक्च्युअल अनालिसिस आता करायला लागलो पीपीटीसाठी. सो दुसरी क्लॅरिटी असेल की पीपीटीज करत राहिलं पाहिजे. हा त्याच्याने अजून क्लॅरिटी वाटते. आणि दिस इज नथिंग बट सेल्फ अनालिसिस. म्हणजे तो पोर्टफोलिओ जो आहे दॅट इज नथिंग बट मी. ते माझं स्वतःचं माझ्या रिफ्लेक्शन आहे, बिहेवियरचं रिफ्लेक्शन ते. सो त्याचा रिव्ह्यू करत राहणं गरजेचं आहे. हे कळालं. आणि अजून चेक कळतं की फ्री स्टॉक्स मध्ये म्हणजे दिल खुश रहता है बस. ऊपर जाएगा तो अपना दिल उडता रहेगा बस. आणि लॉंग टर्म मध्ये वर जाणारच आहे आपल्याला माहिती आहे. जसे 10 कंपनीचे शेअर झाले त्यातले एक डुबून जाईल, दुसरी डुबून जाईल, 8 कंपनीचं जोरात होतील. तर तिथे खूप मोठा बेनिफिट होईल लॉंग टर्म मध्ये. आणि इन्व्हेस्टर आहे तर मग लॉंग टर्मच बघायचं. बढिया.